गुलाबी गुलाबी गाल हाय तिचे सोनेरी सोनेरी बाल, जीवाचे झाले ना हाल तरी लाजून लाजवते यार. लाल लाल कलरची बांगडी, बांगडीचा कलर लाल, चाल माझ्या सोबत चाल, नाच माझ्या सोबत चाल. बांगडीच्या साऊंड वरती करतो कसा रॅप. फ्रॉम गाव टू द ग्लोबल आय एम रायझिंग नो कॅप. फक्त सायलेन्स नो व्हायलेन्स आणि मनाने साफ माझं सोडा. तुमच्या वहिनीबद्दल बोलूया ना आज. When she is in घागरा दिसते राणी महाराणी काय नखरा. रेड बँगल ब्लॅक गॉगल विथ कॅमेरा, फोटो गिजिक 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 तिने काढला, हा मने काढला. काळी गाडी शी इज बॅडी, तिचे डॅडी बिलियनियर करे ग्रुप घडी